खऱ्या अर्थाने या ठिकाणी केसरकर आणि जिल्ह्यातल्या किती लोकांना रोजगार दिला, केसरकरांनी किती लोकांना रोजगार दिला किंवा किती लोकांचं काम केलं हे जनतेने सांगावं। आज या ठिकाणी बदल करण्याची गरज आहे। बदल घडला तरच विकास होणार आहे। पण 15-15 वर्ष एकाच ठिकाणी राहायचं, जनतेला निवडणूक आली की लोकांना फसवायचं, हे आणतो ते आणतो ते आणतो, जे होणार नाही ते सांगायचं आणि अशा पद्धतीने केसरकर जे काम करतायत त्या केसरकरांना पण संपवण्याची गरज आहे जनतेने आणि नारायण राणेंना पण संपवण्याची गरज आहे। आज राणे खऱ्या अर्थाने जशी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेना चोरली तसे आता भारतीय जनता पक्षात आपला मुलगा तिथे आणि दुसरा इथे मुलगा शिवसेनेमध्ये राहून तो मुलगा आता शिवसेना चोरण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यामुळे केसरकर त्यांना साथ देत आहेत आणि BJP यावेळी दोघे मिळून केसरकर आणि असलेले निलेश राणे हे BJP चोरणार आहेत। त्यामुळे BJPच्या कार्यकर्त्यांनी सावध भूमिका घ्यावी, कोणाला मदत करावी ते ठरवावं, नाहीतर हे उद्या सकाळी संपूर्ण इथे BJPच्या वरिष्ठांनी किंवा BJPच्या कार्यकर्त्यांची BJP वाढवली ती संपवण्याचं काम या ठिकाणी करतील। काही कालांतराने शिवसेना संपवायला औषधाला ठेवणार नाही असं नारायण राणे सांगत होते, त्या कालांतराने निलेश राणे बोलू शकेल की मी इथे भारतीय जनता पक्ष ठेवणार नाही। त्यामुळे भारतीय जनता पक्षाने याचा ध्यान ठेवावा आणि पूर्व इतिहास जाणावा आणि निलेश राणेंचं जे दापोलीमध्ये झालेलं भाषण त्याचं स्मरण करावं आणि जनतेकडे मत मागावं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।